कहा जाता है कि हीरे की पहचान एक जूरी ही कर सकता है। एक सच्चे हीरे की पहचान तभी की जा सकती है जब उसे आका जा सके। इसका हालिया उदाहरण ही नागपुर में सामने आया है। एक अंतर्राज्यीय गिरोह के लुटेरे ने लगभग 9 लाख के हीरे नासमझी में तोड़ दिए। चोरों ने हीरों को कांच की तरह तोड़कर फेंक दिया, जिससे फिर एक बार यह सिद्ध होता है कि हीरे की पहचान एक चोरी ही कर सकता है। वही इससे चोरों की मूर्खता भी सामने आती है। नागपुर रेलवे पुलिस की अपराध शाखा ने असम में एक अंतर्राज्यीय गिरोह को गिरफ्तार किया। यह गिरोह तेज रफ्तार ट्रेनों में महिलाओं के पर्स चुराता था। पुलिस ने चोरों के पास से 10 लाख रुपए बरामद किए हैं। इस गिरोह को गिरफ्तार करने के लिए पुलिस की टीम लगभग 20 दिनों से योजना के तहत असम में तैनात थी। आरोपी एसी कोच में रिजर्वेशन लेकर सफर करता था, इसलिए रेलवे पुलिस ने असम जाकर जांच शुरू की और नयन मुनि चंद्रकांत मेदी, दीप ज्योति चंद्रकांत मेदी और संजू राम नारायण राय को गिरफ्तार कर लिया। आरोपी एसी कोच में रिजर्वेशन के साथ सफर करते थे और रास्ते में महिला यात्रियों का पर्स साथ ले जाते थे। जिस दौरान मेल नागपुर जा रही थी, उस दरमियान ट्रेन में यात्रा कर रही दो महिलाओं से वो लोग पर्स चुरा ले गए, जिसमें हीरे जड़े हुए सोने के दो कंगन थे जो वो लेकर असम भाग गए। आरोपी चोरी के लिए सोने आणि डायमंड ज्वेलरी राहते गावी घेऊन आसाम राज्य येथे पसार झाले। तिथे गेल्यानंतर त्यांनी नंतर तो माल आपण विक्री करू या उद्देशाने त्यांना त्या ज्वेलरीमध्ये लागलेले डायमंड्स हे ते स्टोन समजले डायमंडची त्यांना पारख नसल्यामुळे त्यांनी ते दगडाने ठेचले आणि उर्वरित जो पिवळा धातू म्हणजे सोनं होतं ते ज्वेलरी शॉपीमध्ये जाऊन त्याला त्यांनी वितळवलं। त्यांची रगडी म्हणजे रवा बनवलेला व नंतर हा रवा आपण एखाद्याला विकू व त्याच्यातून मिळालेले पैसे आपण आपसामध्ये तिन्ही आरोपी वाटून घेऊ हा विचार त्यांनी केला। डायमंडची ओळख नसल्यामुळे महत्त्वाचे आणि महाग डायमंड त्यांनी गोट्याने आणि लोखंडी वस्तूचा वापर करून चकणाचूर केले। दोन बांगड्या होत्या सोन्याचं, ज्याला संपूर्ण डायमंड लागलेले होते, त्याची किंमत मिनिमम 12-13 लाख रुपये आणि सोनं वेगळं होतं। असं त्या गुन्ह्यातील 19,12,000 संपूर्ण माल होता डायमंड आणि गोल्ड। तर त्यापैकी डायमंड चकणाचूर झाले, परंतु जो टोटल गोल्ड होता तो टोटल गोल्ड आम्ही त्या तिन्ही आरोपीकडून रिकवर केलेला आहे। सर, हे जे चकणाचूर जे करून टाकले होते ते आपण ते रिकवर केले नंतर कामाचे होते ते नाही त्यांनी हे चकणाचूर केले आणि ज्या जागेवर केले त्यानंतर त्यांनाही नव्हते माहीत, त्यामुळे ते त्याचे विल्हेवाट बिलकुल त्याचा चकणाचूर केले म्हणजे पावडर झाल्यासारखा झाला। आम्हाला इथे गट्टाचर समजले नाही, त्यांनी व्यवस्थितरित्या त्यांना असं वाटलं ते आहे तर त्यांनी लोखंडी पाट्यावर ते फोडले। लोखंडी पाट्याचा आणि छोटे छोटे डायमंडचे स्टोन असल्यामुळे त्याचा भुरका झाला आणि त्याची विल्हेवाट लागली। त्यापैकी कुठलेही आपल्याला डायमंड वगैरे मिळालेले नाही आणि त्यांनाही त्या गोष्टीबद्दल माहिती नव्हती की हे डायमंड आहेत म्हणून। हे शेवटपर्यंत आपल्याला ते सोनं हवं आहे आणि याला स्टोन लागले, स्टोन काढल्याशिवाय सोनं वितळावला प्रॉब्लेम जाईल, त्यामुळे ते स्टोन काढण्याच्या प्रयत्नात राहिले। आम्हाला म्हणजे फिर्यादी यांनी तक्रार दिली, तक्रारीमध्ये त्यांनी उल्लेख केलेला होता की माझ्या एवढ्या वेळची डायमंड गोल्ड ज्वेलरी गेलेली आहे आणि त्यामुळेच मोठा म्हणजे 19-20 लाखाचा गुन्हा असल्यामुळे तपास स्थानिक गुन्हे शाखा लोमार्ग नागपूर हे कसोशीने प्रयत्न करत होते आणि ज्यावेळेस मग आपण आरोपी पकडलेले त्यावेळेस आपण त्याच्याबद्दल माहिती घेतली, परंतु त्यांनी गुन्ह्यातील संपूर्ण सखोल माहिती दिली आणि त्यांना ह्या गोष्टीची माहिती नव्हती की ते डायमंड आहे, ते त्यांनी ॲक्सेप्ट केलं। नंतर त्यांना कळलं का सर, तुम्ही आपण सांगितल्यानंतर त्यांना त्यांचा मूर्खपणा लक्षात आला आणि आपली त्यांना म्हणजे ओळख नव्हती डायमंडचे, त्यांना ते फक्त सोन्याचा सोने विक्रीच्या प्रयत्नात राहिले आणि डायमंड म्हणजे जे महागडी वस्तू होती ते त्यांच्या हातातून लॅप्स झाले। जब वह सोना पिघलाकर बेचने की तैयारी कर रहे थे, उसी दरमियान पुलिस ने उन्हें गिरफ्तार कर लिया। इस दरमियान उनसे हीरो के बारे में पूछताछ करने पर उन्होंने कहा कि उन्होंने हीरे तोड़ दिए, जिससे ये साबित होता है कि हीरो की परख एक चोरी ही कर सकता है। कैमरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ दिशा हटवार, BCN न्यूज नागपुर।